नमस्कार मित्रांनो, GS वेबटेक या यूट्यूब चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, पाठीमागील व्हिडिओमध्ये आपण अजाईल मेथोडॉलॉजी पाहिली होती. तर अजाईल मेथोडॉलॉजीमध्ये कोणत्या डिफरंट टाईप्स ऑफ मीटिंग्स होत्या, त्यालाच आपण सेरेमनी ऑफ अजाईल असंही म्हणतो. तर ह्या 4 प्रकारच्या मीटिंग आपण अजाईलमध्ये कव्हर केल्या होत्या. ते म्हणजे स्प्रिंट प्लॅनिंग मीटिंग, स्क्रम मीटिंग, स्प्रिंट रिव्ह्यू मीटिंग आणि रेट्रोस्पेक्टिव्ह मीटिंग. ह्या 4 मीटिंग आपण पाठीमागील व्हिडिओमध्ये कव्हर केल्या होत्या. त्याचबरोबर आपण अजाईलची फीचर्स पाहिली होती. अजाईलमध्ये कोणत्या टाईपचे कॅरेक्टर्स आहेत ते पाहिले होते. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण ॲक्च्युअल टेस्टिंग म्हणजे टेस्टिंग काय असते, कोणते असतात हे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर ह्यामध्ये पहिली टेस्टिंग आहे ती म्हणजे युनिट टेस्टिंग. युनिट टेस्टिंग तर ही युनिट टेस्टिंग म्हणजे काय, ही का केली जाते, ही कोण करतं, तर या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर ही युनिट टेस्टिंग जी आहे ती कोण करतं, तर तुम्ही म्हणाल की ही युनिट टेस्टिंग म्हणजे टेस्टर्स करत असतील, तर नाही. ही जी टेस्टिंग आहे ती डेव्हलपर करतात. ही जी टेस्टिंग आहे ती डेव्हलपर्स करतात. तर डेव्हलपर्ससुद्धा टेस्टिंग करतात. तर असं होतं का, तर होतं. डेव्हलपर्ससुद्धा टेस्टिंग करत असतात. तर ह्याच टेस्टिंगला आपण WBT टेस्टिंग टेक्निकसुद्धा म्हणतो. हीच टेस्टिंग WBT टेस्टिंग टेक्निक असेही या टेस्टिंगला WBT टेस्टिंग असेही म्हणतात. तर ह्या टेस्टिंगमध्ये काय होत असतं, कशी होत असते ते एकदा पाहूया आपण. तर ज्यावेळेस एखादं ॲप्लिकेशन डेव्हलपर एखादं ॲप्लिकेशन बनवतो, तर ते ॲप्लिकेशन बनल्यानंतर तो डायरेक्टच पुढे टेस्टिंगला देतो का? डायरेक्ट ॲप्लिकेशन बनलं की लगेच टेस्टिंग होतं का? तर नाही. तर डेव्हलपर ॲप्लिकेशन बनवल्यानंतर तो त्याच्या पद्धतीनं एक टेस्टिंग करत असतो. इथे डेव्हलपर त्याच्या लेवलवरती एक टेस्टिंग करत असतो. त्या टेस्टिंगला युनिट टेस्टिंग म्हणतात. तर ह्या टेस्टिंगला युनिट टेस्टिंग असेल. तर डेव्हलपर्स ही टेस्टिंग का परफॉर्म करतोय? तर डेव्हलपर्स ही जी टेस्टिंग आहे ती त्याची ओन क्वालिटी मेंटेन करण्यासाठी ही टेस्टिंग करत असतो. ओन क्वालिटी. तुम्ही म्हणा की ओन क्वालिटी म्हणजे काय? तर जर डेव्हलपरने त्याचं ॲप्लिकेशन बनवलं आणि लगेच टेस्टिंगला दिलं आणि ह्या टेस्टिंगमध्ये खूप सारे बग्स सापडले, मॅक्झिमम बग्स, तर याच्या क्वालिटीवरती प्रश्न उठणार आहे. टेस्टर्स याच्या क्वालिटीवरती प्रश्न उठवणार किंवा ऑर्गनायझेशनमध्ये यांची डेव्हलपमेंट जी आहे ती लो क्वालिटीची आहे असं कन्सिडर होणार. जर यांनी डायरेक्ट टेस्टिंगला दिलं ॲप्लिकेशन बनवून, तर ह्यांच्या क्वालिटीवरती प्रश्न उठणार आहे. तर डेव्हलपर त्याची ओन क्वालिटी सुधारवण्यासाठी ही युनिट टेस्टिंग करत असतो. आणि दुसरं म्हणजे त्या युनिट टेस्टिंगमध्ये जे काही प्रेझेंट डिफेक्ट आहेत ह्या युनिट टेस्टिंग करताना ह्यामध्ये जे काही प्रेझेंट डिफेक्ट आहेत ते आपल्याला ह्या युनिट टेस्टिंगमधून समजत असतात. मग तो डेव्हलपर जे काही प्रेझेंट डिफेक्ट सापडतील वरती ते लगेच इथं रेज करून तो पुन्हा एकदा टेस्टिंग करून तो पुढे ॲप्लिकेशन पुढे जात असतं ते. तर ह्यासाठी डेव्हलपर ही युनिट टेस्टिंग करत असतो. तर ह्या टेस्टिंगमध्ये युनिट टेस्टिंगमध्ये पूर्ण बग्स जातात का? तर सपोज ह्या टेस्टिंगमध्ये ह्या ॲप्लिकेशन बनवल्यानंतर त्या ॲप्लिकेशन बनवलं त्यामध्ये साधारण 50 डिफेक्ट आहेत. हे ॲप्लिकेशन बनवलं त्यामध्ये डिफेक्ट 50 आहेत. आणि जर ह्याने युनिट टेस्टिंग केली तर युनिट टेस्टिंगमध्ये काही डिफेक्ट रिझॉल्व केले. साधारण 20 डिफेक्ट त्याला युनिट टेस्टिंगमध्ये सापडले. एवढे सापडत नाहीत पण साधारण 20 जरी सापडले तर पुढे 30 डिफेक्ट गेले. पण हे डिफेक्ट कुठले असतील, जे काय प्रेझेंट आहे ते असतील का? तर नाही. तर यामध्ये पॉझिटिव्ह निगेटिव्ह या वेगवेगळ्या टाईपचे टेस्टिंग आपण पुढे बघणार आहोत.
तर अशा टाईपच्या टेस्टिंगमध्ये हे बाकीचे सारे डिफेक्ट आपल्याला भेटणार आहेत. तर ओव्हरऑल मग युनिट टेस्टिंग म्हणजे काय, तर हे जी युनिट टेस्टिंग आहे ते डेव्हलपर त्याची ओन क्वालिटी मेंटेन करण्यासाठी हे करत असतो आणि त्यामध्ये त्याला प्रेझेंट डिफेक्ट हे सापडतात, म्हणून डेव्हलपर युनिट टेस्टिंग ही करत असतो. तर आपण युनिट टेस्टिंग डिटेल्समध्ये येऊया. त्यामध्ये पहिला पॉईंट आहे, दिस टेस्टिंग विल हॅपन ॲट कोडिंग साईट अँड डन बाय डेव्हलपर. This testing will happen at coding site and done by developer. त्यानंतर unit testing is WPT testing technique that is usually performed by developer. Unit testing that is usually performed by developer. Reduce the defect in the newly developed features. And it kills the defect in the newly developed feature or reduces work when changing existing functionality. त्यानंतर this testing will reduce cost of testing. Hence, defects are captured in and defect are captured in many or wishes. सर, युनिट टेस्टिंग म्हणजे काय, तर युनिट टेस्टिंग, दिस टेस्टिंग विल हॅपन ॲट कोडिंग साईट अँड डन बाय डेव्हलपर. तर ही टेस्टिंग कोडिंग साईटला होते आणि कोडिंग कोण करतो, तर डेव्हलपर करतो. तर दिस टेस्टिंग विल हॅपन ॲट कोडिंग साईट अँड डन बाय डेव्हलपर, ही डेव्हलपर टेस्टिंग करत असतो. तर त्यानंतर काय, युनिट टेस्टिंग इज WPT टेस्टिंग टेक्निक अँड दॅट इज युजली परफॉर्म बाय डेव्हलपर. युनिट टेस्टिंग ही WPT टेस्टिंग टेक्निक आहे. तर WPT कोण करतो, तर डेव्हलपर्स करतो. तरी WPT टेस्टिंग आहे आणि ती डेव्हलपर परफॉर्म करत असतो. त्यानंतर रिड्यूस द डिफेक्ट इन द न्यूली डेव्हलप फीचर्स ऑर रिड्युसेस बग वेन चेंजिंग एक्झिस्टिंग फंक्शनॅलिटी. म्हणजेच काय, तर जे काही न्यूली डेव्हलप फीचर आहे, म्हणजे नवीन तयार केलेलं जे फीचर किंवा ॲप्लिकेशन आहे त्यातले डिफेक्ट रिड्यूस करायचे, कमी करायचे. किंवा एखादे लाईव्ह ॲप्लिकेशन आहे किंवा जे ॲप्लिकेशन बनवलं आहे त्यामध्ये काही चेंज केलेत, फंक्शनॅलिटीमध्ये काही चेंज केलेले आहेत, तर ते चेंज केल्यानंतरसुद्धा ही टेस्टिंग ही करतात, बरोबर करतात. दिस टेस्टिंग विल रिड्यूस कॉस्ट ऑफ टेस्टिंग ॲज डिफेक्ट आर कॅप्चर इन व्हेरी अर्ली फेज. तर जर आपल्याला अगोदरच बग सापडले तर पुढे जी टेस्टिंगला खर्च आहे, जी टेस्टिंगची कॉस्ट आहे, तर ती ह्यामुळे कमी होते. केले टेस्टिंग करताना जर पुढे जे काही टेस्टिंगला पुढे होणार खर्च होणार आहे, तर ती होणारी कॉस्ट जी आहे ती ह्या युनिट टेस्टिंगमुळं कमी होते. ह्यानंतर अजून 2 पॉईंट आहेत, हे तुम्ही लिहून घेऊ शकता. डेव्हलपर्स परफॉर्म युनिट टेस्टिंग टू मेंटेन देअर ओन क्वालिटी. डेव्हलपर्स परफॉर्म युनिट टेस्टिंग developers perform unit testing to maintain their own quality. To maintain their own quality. तर डेव्हलपर त्याची ओन क्वालिटी मेंटेन करण्यासाठी युनिट टेस्टिंग परफॉर्म करतात. प्रेझेंट डिफेक्ट इन द कोड present defect in the code are detected by unit testing.
detected by unit testing. तर developers perform unit testing to maintain their own quality. Present defect in the code are detected by unit testing. तर डेव्हलपर्स त्याची ओन क्वालिटी, पाठीमागे पाहिल्याप्रमाणे आपण डेव्हलपर त्याची ओन क्वालिटी मेंटेन करण्यासाठी युनिट टेस्टिंग करत असतो. तो डायरेक्ट ॲप्लिकेशन बनवलं की पुढे टेस्टिंगला देत नाही, तर तो ॲप्लिकेशन बनवलं की त्याच्यावरती युनिट टेस्टिंग करतो आणि मग पुढे टेस्टिंगला पुढे जात असतं बिल्ड. बट त्यानंतर प्रेझेंट डिफेक्ट इन द कोड आर डिटेक्टेड बाय युनिट टेस्टिंग, म्हणजे जे काही ॲप्लिकेशनमध्ये प्रेझेंट डिफेक्ट जे आहेत ते ह्या युनिट टेस्टिंगमध्ये डिटेक्ट होत असतं. तर अशा प्रकारे युनिट टेस्टिंग ही डेव्हलपर्स परफॉर्म करत असतात. युनिट टेस्टिंग हा महत्त्वाचा पार्ट आहे. युनिट टेस्टिंगवरती क्वेश्चन विचारतात इंटरव्ह्यूमध्ये, तर युनिट टेस्टिंगची कन्सेप्ट तुम्ही क्लिअर करून घ्या व्हिडिओमधून. पुढील जी टेस्टिंग आहे ती कंपोनंट टेस्टिंग आहे, तर ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहूया. तर हा व्हिडिओ कसा वाटला ती कमेंट बॉक्समध्ये सांगा, आणि जर काही डाऊट असेल तर ते कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी ते क्लिअर करीन. धन्यवाद.